आज आमच्याकडे असा स्पेशल अळूवडी, घरच्या अळूच्या पानांची. पाना बघशात तुम्ही काय मोठी झाली आहेत एकदम. म्हणजे एक पान म्हणजे 3-3 फुटाचा पान झाला. त्याची अळूवडी करतले. आई आता कापता पाना. आई काय खत घातलेलं वरी. ही ठेवतं काय? दोन ठेव, एक ठेव तरी. सगळीच कापू नको, रवान दे. खय हळू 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 हळू. काढतं, ह्याची पण काढतं. ही बारकी आहेत, ती मोठी होती. काढून झाल्यानंतर हे चिरा असतात ते कडक ना, ती एकावर एक ठेवायची आणि त्याच्यावर राखणी फिरवायची. म्हणजे काय सुटत. हे चिरा हे जाडे असतात ना, मग हे करताना जुडताना फाटतात. किंवा नाही काय काढले आम्ही आता चिरून ही करणार आहोत भाजी ना. मग हे नाणे जरी असे देत केले ना ते तरी चालतात ना. आपण काय चिरून करणार आहे? आपण चिरून करणार, पण असं दुसरे करायचे असेल तर त्याला लाटणी. आता कशी ही पानं मोठी आहेत ना, मग चिरूनच करूची लागतली. ही लहानगी पानं होतीच, पण मोठी पानं नाही व्हायची. चिरूनच करूची लागतली. मोठी पानं दाखवली. ही लयच मोठी आहेत ग. याच्यापेक्षा मे मध्ये झालेली ती बघितली ना, एवढी मोठी होती. आता ही पावसाच्या पाण्याची कापलं नाही तर अजून मोठी जाणार असते. दाखव उंची, दाखव किती आहेस. अशी अशी. अरे आईचा चेहरा झाका त्याने. विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी होती ना. मिरची, कढीपत्ता आणि लसूण जरा ह्याच्यात केली ना भाजी ठेचून वगैरे, आणि त्या टाकली जरा चव जरा चांगली लागते. म्हणजे ते हे राहतात ना असे थोडे थोडे अर्धे पीस राहतात, त्यामुळे ते चावायला बरे राहतात. ठेचल्यासारखी होते. अजून ठेचलं तरी चालेल, ते तुम्ही अजून फिरवावी लागेल थोडी. आपण शिरायला घेऊया. लसूण सोलायचं काम दिलंय श्यामलकडे. तर आपण आज अळूवडी बनवतोय. हे आता आम्ही नुकतेच बाहेर अळूची पानं आली आहेत, त्याचे आम्ही आता अळू काढले. हे पानं, अळू पानं, हे वडीची पानं आहेत. तर आता पाऊस पण मस्त पडतोय, तर गरम गरम काय तर आम्ही आता अळूवडी करतो. सगळ्यांच्या भाज्या खाऊन झालेल्या आहेत. कोकण म्हटल्यावर भजी हा प्रकार तर खूपच असतो. तर आता भजी खाऊन कंटाळा आलाय म्हटल्यावर आता काहीतरी वेगळं करणार. काय करायचं? सगळ्याच घराच्या बाहेर अळूची पानं असतातच, म्हणून आज आम्ही अळूवडी करतोय. पानं खूपच मोठी आहे आणि घरात पीठ खूप कमी आहे. तर मग आता काय करणार? सगळ्यांना तर पानं हवी आहेत, अळूवडी हवी आहे. तर मग आपण काय करणार? तर आता मी एक नवीन प्रकार करते, तो म्हणजे
चिरलेल्या पानांची अळूवडी. ही अळूवडी तर खरं तर म्हणायला गेलं तर मुंबईत अशी पानं मोठी आणि पसरट आणि चांगली मिळणं, ही अशी पानं मिळणं खूप कठीण असतं. ती एकतर अशी तुटलेली असतात, दुमडलेली असतात, त्याच्यामुळे आपल्याला घड्या करायला फारच कठीण पडतं. त्याच्यामुळे मग काय करतो, अशी चिरलेल्या पानांची मोस्टली घडी करतो. आता इथे खूप छान आणि चांगलं पान दिसतंय, पण मुंबईत अशी पानं फारशी बघायला मिळत नाही. ही नुकतीच आम्ही आता झाडाची तोडून आणलेली आहेत पानं. मुंबईत नुसती फाटलेली पानं असतात. मग आता त्याला तेव्हा काय करणार, तेव्हा तर मग आता त्यासाठी आम्ही अशी पानं चिरून घेतो. त्याला बारीक बारीक याच्यामध्ये चिरायचं आहे. तुम्ही एकदमच बारीक करायचं नाहीये, अशी चकत्या करायच्या. म्हणजे एक वाजता बघाल बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. शक्यतो ह्याला तुम्ही खाज येईल थोडीफार, तर कोकमाचा अवघड लावायचा हाताला, तर मग खाज सुटणार नाही. किंवा नंतर लावला तरी चालेल, खाज कमी येईल. तुम्ही बघा हे असं बारीक मी चिरलेलं आहे. अशी आम्हाला आता अजून थोड्या अळूची पानं करायची चिरून. अशी लांबोडी आहेत म्हणून घाबरायचं नाही, कारण की ती उकडल्यावरती अळू अशी आकसते, त्याच्यामुळे तुम्हाला ती अळूवडीमध्ये कळून पण येणार नाही. तर हे आता काय टाकलंस ग? आता मी हे टाकलंय, मिरचीचं हे टाकलंय. मिरची आणि कढीपत्त्याची बारीक हे केली आहे, पेस्ट केली, म्हणजे ठेचलेल्यासारखं. आणि ते मी ह्याच्यात टाकलेलं आहे. तुमचं तिखट किती हवं असेल त्या हिशोबाने टाकायचं. आता माझ्याकडे मी आता चिंचेच्या ऐवजी अवघड टाकणार आहे, आंबट. तुम्ही काही टाका, अवघड टाकला, चिंच टाकला तरी चालते. आंबटपणा हा त्याला आला. हा थोडासा टाकायचा. अवघड घरी काढलेला असल्याने मी तो फार कमी टाकलेला आहे. तुम्ही मुंबईतला अवघड वापरत असाल तर तो जरा जास्त टाका. लसूण धणे जास्त टाकायचे, धण्याने मस्तपैकी हे होते. त्याच्यामध्ये कांदा पण चिरलेला टाकतात बारीक, त्याने कांदा अशाने टाकतात कारण की जी आपण घडीवाली अळू करतो ना, त्याच्यामध्ये जे आतली ते बेसनचा थर असतो ना, त्या थरामध्ये जाडसर येण्यासाठी तो कांदा टाकतो आणि जरा चव पण जरा चांगली लागते त्याने. हिंग, कोणतं हिंग आहे? हो नाही काय रामदीप रामदेव स्ट्रॉंग हिंग. बापरे, आयुर्वेदिक हिंग. ते सगळं जाऊन दे. घमेला काय घेतलंय? मिक्स करायला चांगलं पडेल. आलं लसूण पेस्ट, मीठ टाकायचं चवीनुसार. जाडं मीठ. ही चिरलेली अळूचं बेसन जरा कमी लागतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते करायला चांगलं पडतं. आणि ह्याच्यात पहिलं सुखं पीठ टाकायचं आणि मळायचं, कारण की तुम्ही आलं लसूण पेस्ट वगैरे टाकलंय त्याच्यामुळे तिला थोडंसं पाणी सुटायचे चान्स होते. आणि थोडं थोडं करून मळून घ्यायचं. पानं चिरलेली असल्याने त्याला थोडंसं पाणी पाणी लागणार आहे. लागेल त्या हिशोबाने पाणी टाकायचं, आधीच पाणी टाकू नका. आता कळलं घमेलं का वापरलंय. घमेल्यातली अळूवडी.
अशी उभट पानं कापली ना का मग ती जेव्हा आपण जी काप करतो त्यावेळेला ना चांगलं त्याच्यामध्ये असा आकार येतो. आता मी थोडंसं त्याच्यात पाणी टाकते. जेवढं तुम्ही मळाल चांगलं त्याने तुमचे मसाले ना पानांना आणि मग त्याला मिक्स होतो. पाऊस जोरातच आहे चायला. साधारण किती वेळ लागतो? असा वेळ सांगता येणार नाही कारण की मी थोडं थोडं करून आपण पीठ टाकतोय. बाकी जर तुम्ही उकडायचं म्हणत असाल तर नॉर्मल आपलं अळूवडीला जेवढा उकडायला वेळ लागतो ना 15-20 मिनिटं त्या हिशोबाने ह्याला पण लागतं. हे असा तुम्हाला त्याची मूठ बनलेली पाहिजे अशी. बघा मूठ बनल्यानंतर ही पानं अजून सुटतात आहेत म्हणजे हे अजून झालेलं नाहीये. जेव्हा ही पानं पूर्णपणे तुम्ही जेव्हा ह्याला आकार द्याल आणि तेव्हा ती बसतील ना त्या हिशोबाने मग ती अळूवडी तयार आहे असं तुम्हाला सांगता येईल. म्हणजे आता ह्याला काय असं प्रमाण नाहीये पण ही एक तुम्हाला मी आयडिया देऊ शकते. याच्यात थोडंसं तेल टाकायचं. ह्यात तेल टाकायचं. बस विसरली सांगायला तांदळाचं पीठ पण लागतं. तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ साध्या अळूवडीमध्ये पण टाकायचं. कुरकुरीत अशी कडक कडक मस्त लागतं. टाका टाका. बस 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 कडक होईल एकदम. चावायला म्हणा गळा फिरवते व्हिडिओ काय येतच नाहीये. दादांची ओळख झाली आता तिला. माझी बघ जरा आता मीठ चव कळत नाही वासाने एवढं काही बरोबर नाटक. सही टायमिंग होतं यार दादाचं. कशी आहे? लागलाय ना. चव नाही बरोबर. बरोबर आहे. पानं आई पानं हे करा ना तयार. हा चालेल. तुला पानं देते आधी त्याच्यात पानं घेऊन दूध हा देते. वाजता मस्त येतोय. अळूवडी फुटते जरा पसरते म्हणजे मला कळलं. केळीच्या पानावर ठेवलं नाही काही खाली ह्याच्यावर ठेवलं तर तुम्हाला ती चिटकते. त्याच्यामुळे ह्याला ठेवलं ना का तुम्हाला एक सहज इझिली काढता येईल. त्यावर वरवंटा ठेवला तर बेस्ट आहे जुन्या स्टाईलमध्ये. गरम गरम होती.
सुरी घालून बघ. घाली. चिटकत नाही ना. वड्या आणि कोणी त्या भाजल्या 4 नंबर काकी नाही. आता होईल. दीड पण चांगले लागतात दीड पण चांगले हे खारवले ना ते टाकाच्या खारातच सारवले ना मिरच्या हो विकतचे ते. ते खारा हो रेल्वे स्टेशनला पाकडे मिळत